अर्चना से ना गो aku makeup kabar gotole itu makeup laita mueta kazra go ha पूर्ण लिपस्टिक लायना लायला तापत कोणाचे बहुत दिस ना किती झाले बहुतेक दिसत बहुत दिसत मग लायली लिपस्टिक देखी दमट हाता ಎಷ್ಟು ಗೊತ್ತಾಯಿ आज जेना तू हाँ लिपस्टिक होई तो गेले जेल जाले ओके किती झालं गो ओंठ किती जाता गेले वाऱ्याची हालत